जी.टी. मुंडे सर जिल्हा शिक्षक पुरस्काराने सन्मानित। भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती 5 सप्टेंबर ही शिक्षक दिन म्हणून साजरी केली जाते। या दिवशी शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या शिक्षकांना तालुका स्तरापासून ते राष्ट्रीय स्तरापर्यंत शिक्षक पुरस्कार देऊन गौरविण्यात येते। मात्र कोविड-19 या जागतिक महामारीमुळे लातूर जिल्हा परिषदेचे 2 वर्षापासूनचे जिल्हा शिक्षक पुरस्कार रखडले होते। आता कोविड-19 प्रभाव कमी झाल्यामुळे 2 वर्षाचे शिक्षक पुरस्कार 19 मार्च रोजी जिल्हा परिषद लातूरच्या मैदानासमोरील संपन्न झाले। यावेळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढोरसांगवी येथे प्राथमिक पदवीधर म्हणून कार्यरत असलेले जी.टी. मुंडे सर यांना लातूर जिल्हा परिषदेतर्फे दिला जाणारा जिल्हा शिक्षक पुरस्कार राज्यमंत्री संजय बनसोडे व माजी मंत्री संभाजी पाटील निलंगेकर, लातूर भाजपा अध्यक्ष आमदार रमेश आप्पा कराड आणि लातूर जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे यांच्या हस्ते देऊन सत्कार करण्यात आला। मुंडे सर यांनी कोरोनासारख्या खडतर काळात विद्यार्थी, पालक व शिक्षक यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार करून शिक्षण चालू ठेवले। तसेच स्वाध्याय पुस्तिका मोफत वाटप करून त्या सोडवून घेतल्या। वृक्ष लागवड करून त्यांचे संगोपनही केले। मुख्य कार्यकारी अधिकारी अभिनव गोयल यांच्या संकल्पनेतील बाला उपक्रम शाळेत यशस्वी राबून शाळा जळकोट तालुक्यात प्रथम आणली। या शाळेस लातूरचे जिल्हाधिकारी बी.पी. पृथ्वीराज व मुख्य कार्यकारी अधिकारी अभिनव गोयल यांनी भेट दिली। या सर्व बाबींची जिल्हा प्रशासनाने नोंद घेऊन मुंडे सर यांना जिल्हा शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यासाठी निवड केली। आज जिल्हा परिषदेच्या प्रांगणामध्ये प्रमुख पाहुणे राज्यमंत्री संजय बनसोडे, आमदार रमेश आप्पा कराड, जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, मुख्य कार्यकारी अधिकारी अभिनव गोयल, उपमुख्य कार्यकारी अधिकारी गिरीसाहेब, सर्व सभापती सदस्य यावेळी उपस्थित होते। मुंडे सर यांचे जळकोटचे गट शिक्षणाधिकारी बबन ढोकाडे साहेब, केंद्र प्रमुख नारायण तिगोटे, केंद्रीय मुख्याध्यापक नागनाथ उटकर, सुरेश गुरमे, बबन टेकले, दत्ता पवार, नलवले मॅडम, सरपंच संभाजी कोसंबे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष पांडुरंग चिद्रे, विविध संघटनेचे अध्यक्ष आणि पदाधिकारी आणि मित्रमंडळींनी अभिनंदन केले।